हरि ओम, मी दीपा दिलीप घाडेगावकर. आज मला तुम्हाला तुमच्या असं सगळ्याजवळ अनुभव कथन करायचा आहे. माझे मिस्टर दिलीप सिंह घाडेगावकर यांची बायपास सर्जरी जेव्हा झाली तेव्हा दादा आपले परमपूज्य सुचित दादा आणि बापूच्या कृपाशी दादा त्यांची बायपास सर्जरी प्रॉपर म्हणजे व्यवस्थित झाली त्याबद्दल सांगायचं आहे. दिलीप सिंह माझे मिस्टर दिलीप सिंह यांना 25 डिसेंबर या तारखेला त्यांच्या छातीमध्ये खूप असं पेन होत होतं. त्यांना पूर्वीपासून डायबिटीज आणि ब्लड प्रेशरचा हा आजार पहिल्यापासूनच होता. दादाच्या वया वगैरे चालूच होत्या. 25 तारखे त्यांच्या छातीत खूप दुखायला लागायचं. ते रात्रभर असं 15 मिनिटाचं पेन असायचं पण खूप अनबेरेबल पेन होतं त्यांचं. ते पेन होत असताना त्यांना खूप त्रास व्हायचा. मग ते पहाटे असं 4 वाजता उठवायचे, 2 वाजता उठवायचे. त्यांना ते पेन सहन होत नव्हतं. मग मी दादांना सांगितलं की त्यांना पेन होत आहे. दादा बोलले की त्याचं ECG कर आणि मला दे. मग त्यानंतर त्यांचा ECG केला आम्ही त्या दिवशी आणि त्याच्यानंतर दादांना पाठवल्यानंतर मग दादांनी डॉक्टर राजीव कर्णिक यांची अपॉइंटमेंट आम्हाला घ्यायला सांगितली. राजीव कर्णिक यांची अपॉइंटमेंट ही मिळत नाही आहे कारण त्यांचे शेड्यूल्स फार बिझी असतात. तर मला मी दादांना परत इन्फॉर्म केलं की मला त्यांची अपॉइंटमेंट नाही मिळत आहे. तर दादा बोलले थांबा, म्हणजे नीलमसिंह पडेकर त्या बोलले की थांबा, दादा काहीतरी अरेंजमेंट करतील. मग त्या दिवशी दादांच्या कृपाशीर्वादाने मग नीलमसिंह पडेकर आणि आम्हाला राजू कर्णिक यांची अपॉइंटमेंट करून दिली. त्या दिवशी आम्ही त्यांना सगळे ते ECG दाखवायला गेलो. पण दिलीप सिंहाचं ते ECG गेल्यानंतर दिलीप सिंहाचं 2D रिपोर्ट्स परत स्ट्रेस मेल वगैरे हे रिपोर्ट्स सर्व प्रॉपर आले. हार्टबीट पण नॉर्मल होते. डॉक्टर बोलले की राजू कर्णिक बोलले की ह्याचं तर सगळं व्यवस्थित आहे, तरीसुद्धा दादा सांगतायत म्हणून आपण ब्लड चेकअप करूया. मग दादांच्या प्रमाणे सगळ्या गोष्टी मी परत दादांना व्हॉट्सअप वगैरे करत होतो. लम्स पडेकरांना वगैरे ते त्यांना सगळ्या इन्फॉर्मेशन जात होत्या. त्याचबरोबर डॉक्टर राजू कर्णिकसुद्धा त्यांना अपडेट देत होते दादांना. ते सर झाल्यानंतर आम्ही ब्लड चेकअप जेव्हा केलं त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असे खूप व्हेरिएशन झाले की त्यांचं म्हणजे डायबिटीज खूप जास्त लेवलला वाढलं होतं. त्यानंतर त्यांना हार्ट्समध्ये पण त्यांनी काहीतरी त्यांना रिपोर्ट्स करायला सांगितले, ते काही प्रॉपर नव्हते. तरीसुद्धा म्हणजे ते बोलत होते की ठीक आहे, आपण हे सगळे रिपोर्ट्स ठीक आहेत पण बाकी काही नॉर्मल नसेल, थोडंसं आपण 2D हे एंजिओग्राफी करून घेऊया. दादांनी सांगितलं की डॉक्टर राजीव कर्णिकांना की जरी 2D प्रॉपर असेल, ट्रेसमेल प्रॉपर असेल, तरी पण त्यांचं एंजिओग्राफी करूनच घ्या. मग त्या दुसऱ्या दिवशी त्यांचं 29th ते त्यांना 29th ॲडमिट केलं. 30th December 2021 त्यांचं एंजिओग्राफी झाली. त्यानंतर मला स्वतः खूप मोठा शौक होता आणि त्या डॉक्टर राजीव कर्णिकांना की त्यांच्या मल्टिपल वेन्समध्ये मल्टिपल ब्लॉकेज होते सर्व ठिकाणी. ते ब्लॉकेज होते 80-90-100% आणि तरीसुद्धा म्हणजे या अवस्थेत जो माणूस असेल तो शक्यतो त्यांच्यासारखा नॉर्मल बिहेवियर करू शकत नव्हता. तो तर ICU असायला होता. ही त्या दिवशी घडलेली गोष्ट. जेव्हा त्यांची एंजिओग्राफी झाली सकाळी राजू कर्णिकांनी तेव्हा मला त्यांनी बाहेर बोलवलं आणि सांगितलं की दादा मला सांगत होते की एंजिओग्राफी करा. तर मला असं वाटत होतं जर बाकी रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, फक्त ब्लडमध्ये इश्यू आहे ब्लड रिपोर्टमध्ये, तर असं व्हायला नको होतं. पण दादा सांगत होते एंजिओग्राफी करा म्हणून आपण एंजिओग्राफी केली. तर एंजिओग्राफी केल्यानंतर कळलं की हे मल्टिपल वेजमध्ये मल्टिपल ब्लॉकेज आहे. त्याच्यानंतर ते बोलले की मी डॉक्टर मेडिकलमध्ये आहे तर तुम्ही दादांना विचारून ते आमचं जे काय ते करा. आपण आपण इकडे फोर्टीज हॉस्पिटलमध्ये आपण सर्जरी नाही करणार आहोत. तर ते मी सगळं दादांना अपडेट केलं. दिलीप पडेकरांना सगळे रिपोर्ट्स पाठवले, सगळं केलं. त्याच्यानंतर दादांनी मला सांगितलं की रात्री फोन केला 11-11:30 स्वतःहून की दीपावीरा आपण एक काम करूया की त्याला डॉक्टर विद्याधर लाडची मी अपॉइंटमेंट घेतो, कोकिला बहिणला आपण ॲडमिट करूया आणि कोकिला बहिणला अपॉइंटमेंट घे आणि तिथे सगळं चेकअप वगैरे सगळं करून घ्या. तर आम्ही लगेच 31 ते सगळं करायला घेतलं. 31 सकाळी डॉक्टरांकडे गेलो, चेकअप केलं. त्यांची अपॉइंटमेंट मिळत नव्हती. पौरस यांनी स्वतः माझ्या त्या स्वतः लक्ष घालून या सगळ्या गोष्टी आम्हाला अपॉइंटमेंट सगळ्या मिळवून दिल्या. त्यानंतर ते रिपोर्ट सगळे आले. पण दादांनी मग ते रिपोर्ट्स आल्यानंतर दादांनी म्हणजे डॉक्टरांशी आधीच बोलून घेतलं होतं की 3 तारखेला सर्जरी करायचीच आहे म्हणून. तर त्यामुळे मग त्या सर्जरीसाठी डॉक्टरांनी तिथे आम्हाला आमच्याकडनं सगळे हेल्थ चेकअप करून घेतले. फॉर एक्झाम्पल म्हणजे त्याचं स्पायरोमीटरचं चेकअप होतं, त्याच्यानंतर त्याचं लंग्सचं चेकअप होतं, स्टमकमध्ये काय आहे, त्याच्यानंतर बाकीच्या BP वगैरे कशी आहे, ते सगळं त्यांनी करून घेतलं आणि ते रिपोर्ट सगळे ओके होते. मी सर्जरीसाठी फिट होतं असं होतं. पण दिलीप सिंह थोडे घाबरत होते. ते बोलत होते की मला काही सर्जरी करायचीच नाही आहे. तर डॉक्टरांनी त्यांना एक डेट सांगितली, बघा मी 3 तारखेला फ्री आहे, नंतर 7 तारखेला, त्याच्यानंतर पॉसिबलच नाही आहे.
तर दिलीप सिंह म्हणजे ते म्हणजे आम्ही त्या डॉक्टरांना सांगितलं जर पेशंटला ॲडमिट करायचं असेल तर काही प्रोसिजर आहे ते आम्हाला सर्व कळवून द्या, आम्ही तसं हे करतो. मग दादांना तसंच कळवलं की आम्ही हॉस्पिटलमधून निघालो, ते अपडेट केलं. त्याच्यानंतर परस सिंहांना फोन, त्यांचा फोन आला रात्री, आम्ही त्यांना अपडेट केलं की डॉक्टरांनी आम्हाला 3 तारीख आणि 7 तारीख सर्जरीसाठी सांगितले. हे झालं 31 डिसेंबरचा फोन, रात्रीचं कन्व्हर्सेशन. रात्री परत 11:30 वाजता 31 डिसेंबरला दादांचा कॉल आला. दादा बोलले की आपल्याला सर्जरी 3 तारखेलाच करायची, पण दिलीप सिंह ऐकतच नव्हते की नाही मला सर्जरी करायचीच नाही आहे, मी 7 तारखेला बघेन. कारण ते घाबरत होते. शेवटी ज्याचं ऑपरेशन होतं त्याला माहिती की ते खूप बायपास सर्जरी करायची होती, साधा एंजिओग्राफी म्हणजे एंजिओप्लास्टी नव्हती करायची. त्यामुळे त्याच्यानंतर दादांना त्यांना कॉलवरती एवढं सांगितलं की दिलीप सिंह पुढे काय वाढून ठेवलं आहे ना, दिलीप सिंह हे फक्त मला माहिती आहे, हे तुला दिसत नाही आहे. त्याच्यानंतर ह्या वाक्यानंतर दिलीप सिंह परत चेंज झाले. त्यांनी सांगितलं मी ऑपरेशन करायला तयार आहे. मग त्यानंतर लगेचच आम्ही त्यांना 2 तारखेला 1 जानेवारी असंच जाऊ दिला. 2 जानेवारीला परत ॲडमिट केलं, बाकीच्या प्रोसिजर केल्या. तो कोरोनाचा कहर होता जास्त, त्यामुळे त्यांचं बाकी कोरोनाची टेस्ट वगैरे करायला लागली. ते केल्यानंतर ॲडमिट केलं. 3 तारखेला सर्जरी झाली. सर्जरी झाल्यानंतरसुद्धा दादांचे कॉल येत होते, परस सिंहांना अपडेट जात होतं, ते परस सिंहांच्या कॉन्टॅक्टमध्ये डॉक्टर होते. एवढं सगळं व्यवस्थित चाललेलं. आणि सर्जरी 3 तारखेला झाली. त्यानंतर दादांचाही मला परत 3:30-4 वाजता परत दिलीप सिंह कसे आहेत, ऑपरेशन फार सुंदर झालेलं आहे आणि बाबूंच्या कृपेने मोठ्याईच्या कृपेने कृपाशाने सगळं व्यवस्थित झालं आहे. एवढं सगळं झालं. त्याच्यानंतर म्हणजे मला एवढं सांगायचं की बापू आहेत, बापू हा फार प्रेमळ गोष्ट, म्हणजे ती माझ्या आयुष्यात आली म्हणून हे सगळं घडलेलं आहे. मला बापू माझे 99 भेटले. त्याच्यानंतर माझ्या आयुष्यात जे काय बदल झाले, आज कृपाशीर्वाद आहे त्यांची कृपाशीर्वाद, किंवा त्यांनी जे काय केलं ते त्यांच्याचमुळे आहे. आज मी एक साधा भक्त आहे, मी काही जास्त काही करत नाही, पण माझ्यापुढे माझ्याबरोबर माझे दादा, माझे आई, माझे बापू नेहमी माझ्याबरोबर उभे असतात. मी त्यांची त्यांचं वर्णन करूच शकत नाही त्यांच्या कृपाशीर्वादाचं, कारण त्यांनी जे मला दिलं ते आयुष्यात मला कोणी देऊ शकणार नाही. म्हणून आज जे की मी उभी आहे ते फक्त बापू आणि दादांमुळेच उभी आहे. ते जर नसते तर मला मी उभीच राहू शकली नसती किंवा जीवन जगूच शकली नसती असं मला वाटतं. कारण की हे बायपास सर्जरी खूप मोठं ऑपरेशन होतं, हे मला त्याचं रिपोर्ट बघितल्यानंतर कळाले. नंतर रिपोर्ट बघून झाल्यानंतर कळालं हे खूप मोठं ऑपरेशन आहे. कारण या ऑपरेशनमध्ये कधी कधी असंही होऊ शकतं की माणसाचं ऑपरेशन पुढे जाऊ शकत नाही. त्याला दिलीपचं ऑपरेशन होताना दादांचे, बापूंचे आणि मोठ्याचे कृपाशीर्वाद होते. त्यांनी सहज ते त्या पूर्ण फॅमिलीने आम्हाला एवढा वेळ दिला आणि त्या सर्व गोष्टीमध्ये लक्ष दिलं. ते फार बिझी असतात हे मला पूर्णपणे माहीत आहे. त्यांनी त्यांचा अमूल्य वेळ ह्या सर्व गोष्टीमध्ये दिला आणि दिलीप सिंह पूर्णपणे त्यांच्या कृपाशीर्वादाने बरे झाले. त्यांनी प्रत्येक वेळेला मला अपडेट विचारलं की ऑपरेशन झालं आहे, आता दिलीप सिंह कसे आहेत, बोललेत का, व्हेंटिलेशनमध्ये बाहेर आलेत का, या प्रत्येक गोष्टीचं स्वतःहून त्यांनी विचारलं होतं. जसं आपल्या घरातला माणूस त्याचा जो आधार असतो आपल्याला, तो आपल्याला विचारतो कसा आहे गं, बरं आहे ना, ते जवळ होते. त्यांची विचारपूस ते करत होते. त्याच्यामुळे मला थोडा भय कमी होतं की दिलीपचं कसं होईल. मला पूर्ण ठाम विश्वास होता माझे बापू माझ्याबरोबर आहेत ना, दादा बरोबर आहेत ना, सगळं काय व्यवस्थित होणार. आणि दादा स्वतःसुद्धा बोलले होते दीपावीरा तू काहीच घाबरू नको, दिलीपला काहीच नाही होणार, सगळं काही व्यवस्थित होईल. कारण की हे मला पूर्णपणे जाणवतं की दादा जे बोलतात पूर्णपणे खरं आहे. कारण माझं लग्न जरी जमवायचं असेल तरी मी दादांना विचारलं दादा मी दिलीप सिंहाची लग्न करू की नको, ही जरी दोनची गोष्ट. दादा त्यावेळेला बोललेले दीपावीरा लग्न कर त्याच्याशी, स्टार्टिंगचे दिवस थोडेसे कठीण जातील पण नंतर सगळं काही व्यवस्थित होईल. आज हे बापूंच्या कृपेने हे सगळं काही व्यवस्थित झालं आहे. माझी सुरुवातच बापूंच्या कृपेने झाली. त्यांनी मला नवरा व्यवस्थित दिला, बाकीच्या गोष्टी व्यवस्थित दिल्या. आज जे काय आहे ते बापूंमुळेच आहे. दिलीप सिंह बरे पूर्णपणे बरे झाले. परत दिलीप सिंहांना 1 जानेवारीला परत त्रास झाला, त्यांना उलट्या व्हायला लागल्या, त्यांना प्रॉब्लेम झाला. पण त्यावेळेला परत दादांनी मला 11 वाजता फोन केला. मी निलंबळेंना सांगितलं की दिलीप सिंहांना ॲडमिट करू की नको, त्यांना खूप बरं नाही वाटत आहे. आता सर्जरी झाली बायपास, त्याच्यामुळे दादांनी सांगितलं त्यांना परत कोकिलाबेनला ॲडमिट करा. तेव्हा परत दादांनी त्या सर्व गोष्टींकडे लक्ष दिलं, त्या डॉक्टरांना त्यांची विचारपूस केली. डॉक्टरांना विचारलं की दिलीप सिंह आले त्यांच्याकडे, ते पूर्ण त्यांचं कॉर्डिनेशन असल्या कारणामुळे तेही त्या तिथूनही बरे झाले. परत दादांनी फोन केला, डिस्चार्ज वगैरे झाला ना, सगळं झालं ना, तर दिलीप सिंह खूप मोठ्या या संकटातून बाहेर पडले होते असं मला वाटतं. मग हे फक्त बापू करू शकतात. जर बापू कृपेने हे घडलेलं आहे म्हणून त्यांचे मी खूप खूप धन्यवाद, खूप खूप अंबज्ञ आहे.